स्वाध्याय वर्ग 8वा विषय मराठी कविता 9वी विद्या प्रशंसा। खालील आकृत्या पूर्ण करा। विद्येमुळे व्यक्तीला प्राप्त होणाऱ्या गोष्टी। जगात श्रेष्ठत्व मिळते, मनोरथ पूर्ण होते, गुरुप्रमाणे उपदेश मिळतात, संकटसमयी उपाय सुचतात। कवीच्या मते विद्येची वैशिष्ट्ये। विद्येसारखे दुसरे धन नाही, विद्येसारखा दुसरा मित्र नाही। तुलना करा। धन, विद्या दुसऱ्यांना दिल्याने कमी होते, दुसऱ्यांना दिल्याने कमी होत नाही। कुणीही सहज चोरू शकते, कुणी चोरू शकत नाही। धनाचे रक्षण आपल्याला करावे लागते, विद्या आपले रक्षण करते। खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा। नानाविध रत्नांची कनकांची असतील भूषणे फार, परी विद्यासम एकही शोभादायक नसे अलंकार। वेगवेगळ्या प्रकारच्या रत्नांची सोन्यांची भरपूर अलंकार असतील, पण विद्येसारखे शोभा देणारे दुसरे अलंकार नाही। विद्या हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा। जगात सर्वश्रेष्ठ अलंकार कोणता? किंवा कोणते धन चोरले जात नाही? तुमच्या शब्दात स्पष्ट करा। कवीने वर्णन केलेले विद्येचे महत्त्व। कवी म्हणतात, विद्येसारखा दुसरा चांगला मित्र नाही, विद्येसारखा दुसरा गुरु नाही। विद्या माणसाला जगात सर्वश्रेष्ठ बनवते, विद्या कुणीही चोरू शकत नाही। विद्ये इतका सुंदर जगात दुसरा अलंकार नाही। त्या विद्या देवीते अनन्य भावे सदा भजा भारी, या ओळीचा सरळ अर्थ। त्या विद्यादेवीची एकनिष्ठपणे एकरूप होऊन उपासना करा। खालील शब्दांना कवितेतील शब्द शोधा। मोठेपण, श्रेष्ठत्व, नेहमी, सदैव, अलंकार, भूषणे, मनातील इच्छा, मनोरथ। खालील शब्दांचे प्रत्येकी 5 समानार्थी शब्द लिहा। मित्र, दोस्त, सखा, सोबती, सवंगडी, सहचर। सोने, कनक, कांचन, सुवर्ण, हेम, स्वर्ण।